नमस्कार, मी आरती सावंत। आज तुम्हाला मी दाखवत आहे मालवणी पद्धतीचं अळूचं पतपतं। त्यासाठी मी अळूची पानं घेतली आहे भाजीसाठी 3 जोडी आणि देठं बाजूला केलेले आहेत आणि पानं साईडला केलेले आहेत। हे बघा ह्याची साल काढा। हे बघा सहज निघते। हे बघा असे सगळ्या दांड्यांची साल काढा। जितकी निघते तेवढी काढा। अजून एकदा दाखवते। हे बघा अशी सगळ्या देठांची काढा। हे बघा निघाली ना। हे बघा पानं तोडा, 2 भाग करा अशी। अजून एकदा दाखवते। हे बघा थोडी पानं आणि अळूच्या दांड्या या अशी करून चिरा। हे बघा अशी करून चिरा बारीक। जसं तुम्हाला जमतंय चिरायला तसं तुम्ही चिरा। मीने चिरू शकतात किंवा चॉपरने पण चिरू शकतात। हे बघा हे बघा अशा प्रकारे सगळी पानं घेऊन चिरा। तुम्हाला अजून एकदा दाखवते। हे बघा पानाचे 2 भाग केलेले आहेत। मध्येच देठ आणि परत पानं घेऊन चिरा। बारीक चिरा। हे बघा अशा प्रकारे सगळी भाजी चिरा। हे बघा सगळी भाजी चिरलेली आहे। एका कुकरमध्ये तुम्ही घ्या सगळी। हे बघा पाणी घालते आहे। पाणी घालून सगळं मिक्स करून हे पाणी काढून टाका स्वच्छ। ही पानं चमच्याच्या याच्याने। अळूसाठी लागणार आहे साहित्य कॉर्न। हे बघा मी असे तुकडे केलेले आहेत। 1 मोठा कॉर्न, फणसाच्या बिया ठेचून त्याची साल काढलेली आहे। भिजवलेले शेंगदाणे हे मी रात्रभर भिजत ठेवलेले होते। मीठ, तेल, फोडणीसाठी लसूण, कोकम, मालवणी मसाला, तिखट, हळद। हे बघा स्वच्छ धुतलेले आहेत पानं। त्यात भिजवलेले शेंगदाणे, कॉर्न,
फणसाच्या बिया आणि पाणी. कुकरमध्ये मी पाणी घातलं आहे गरजेनुसार. ह्याच्यावरती गरजेनुसार तुम्ही पाणी घाला आणि कुकरच्या 6-7 शिट्या करा. मोठ्या कढईमध्ये तेल घातलेलं आहे. तेल तापू दे. तेल तापल्यानंतर गॅस स्लो करावा. लसूण जी ठेचलेली आहेत ती घालावी. लसूण थोडी लालसर होऊ दे. त्यात जे सगळे मसाले घाला आणि हे शिजवलेला अळू घाला आणि 5 मिनिटं झाकण ठेवा. झाकण काढा 5 मिनिटांनी. छानपैकी बघा मसाला मिक्स करा आणि हे सगळं अळू हळूहळू घाला. छानपैकी मिक्स करा. मोठ्या कढईमध्येच घाला. त्यात कोकम घाला. चवीनुसार मीठ घाला आणि छानपैकी मिक्स करा. छानपैकी उकळी येऊ दे. अळूला चांगली उकळी येत आहे. मिक्स करा. अळूला चांगली उकळी आलेली आहे. चांगला कलरही आला आहे. हे बघा तुम्हाला दाखवते. हे बघा छान तर्री आलेली आहे. मिक्स करा. तयार झालं अळूचं फतफतं. तयार झालं अळूचं फतफतं. तुम्हाला रेसिपी आवडल्यास नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुम्हीही घरी तुमच्या ही रेसिपी करा आणि मला नक्की सांगा कमेंटद्वारे. श्री स्वामी समर्थ. ब्लेस यू. थँक्यू. तुमचेच असेच प्रेम माझ्यावर राहू दे. थँक्यू.